हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या रिपेअरर्स फर्स्ट चॉईस यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा आपला टॉपिक आहे हाऊ टू यूज मल्टीमीटर. म्हणजे मल्टीमीटरचा उपयोग करून आपण इलेक्ट्रिक सर्किटवरचे प्रॉब्लेम कशा प्रकारे ट्रबलशूट करू शकतो हे आज आपण बघणार आहे. ह्याच्या आधी मी यूट्यूबवर थेरॉटिकल सेशन अपलोड केलेला आहे. आजचा जो आपला सेक्शन आहे हा प्रॅक्टिकल बेस्ड सेक्शन आहे. तर आता आपण बघूया की मल्टीमीटरचा यूज कशा प्रकारे केला जातो. फ्रेंड्स, ज्यावेळेस आपण बाजारमधून मार्केटमधून मल्टीमीटर विकत आणतो त्यावेळेस आपल्याला मल्टीमीटर बरोबर एक रेड प्रोब आणि एक ब्लॅक प्रोब अशा दोन प्रोब काय मल्टीमीटर बरोबर मिळतात. तर ह्या दोन प्रोबचा उपयोग काय आहे की ही जी निगेटिव्ह प्रोब आहे म्हणजे ही जी ब्लॅक प्रोब आहे ती निगेटिव्ह प्रोब म्हणून काम करते. ठीक आहे, ही जी प्रोब आहे ती निगेटिव्ह प्रोब म्हणून काम करते आणि ही जी रेड प्रोब आहे ती पॉझिटिव्ह प्रोब म्हणून काम करते. आता ह्या प्रोबचा यूज काय आहे की ही जी निगेटिव्ह प्रोब आहे ती निगेटिव्ह टर्मिनल म्हणून काम करते. ती मल्टीमीटरवर जिथं कॉमन पॉइंटर ज्या पॉइंटरच्या खाली कॉमन लिहिलेलं असेल तिथे ही ब्लॅक कलरची प्रोब काय होते लागते आणि जिथे व्ही ओहम लिहिलेलं असेल तिथे ही पॉझिटिव्ह कलरची रेड प्रोब काय होते लागते. तर आता फ्रेंड्स आपण बघितलेलं आहे की बाजारमधून मल्टीमीटर आणल्यावर आपल्याला त्याच्याबरोबर काय मिळतं. दोन प्रोब बघितलेले आहेत, एक ब्लॅक प्रोब आणि एक रेड प्रोब बघितलेले आहेत. ते मल्टीमीटरला कुठल्या प्रोबमध्ये पॉइंटरमध्ये लावावे हे पण बघितलेलं आहे. पण त्याच्या आधी थोडीशी आपण मित्रांनो मल्टीमीटरची पार्श्वभूमी समजून घेऊया की मल्टीमीटरचा उपयोग कुठे केला जातो आणि का केला जातो. तर त्याच्यासाठी थोडीशी मित्रांनो आपल्याला इलेक्ट्रिक सर्किटची कन्सेप्ट समजून घ्यावी लागेल. म्हणजे इलेक्ट्रिक सर्किट म्हणजे काय की जे आपले 12 सेमीकंडक्टर असतात, म्हणजे जे आपले सेमीकंडक्टर असतात. सेमीकंडक्टर कोणाला म्हणतात? इलेक्ट्रिक पार्टला सेमीकंडक्टर म्हणतात. जसं की रेजिस्टर असेल, कॅपॅसिटर असेल, मॉसफेट असेल, ड्युअल डायोड असेल, IC असतील, डायोड असतील, ह्या पार्टला आपण काय म्हणतो? सेमीकंडक्टर म्हणतो. तर ह्या सेमीकंडक्टरचं मिळून एक PCB म्हणजे एक इलेक्ट्रिक सर्किट तयार केलेलं असतं. ज्या वेळेस आपल्या इलेक्ट्रॉनिक सर्किटला प्रॉब्लेम येतो त्यावेळेस इलेक्ट्रिकल PCB वरचा एखादा सेमीकंडक्टर काय होतो? खराब होतो. तर तो सेमीकंडक्टर खराब झालेला आहे हे शोधण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? मल्टीमीटरचा उपयोग केला जातो. तो खराब झालेला सेमीकंडक्टर शोधून त्या ठिकाणी जर आपण दुसरा सेमीकंडक्टर न्यू टाकला तर आपलं सर्किट पुन्हा आहे तसे पहिल्यासारखं काम करण्यास सुरुवात करते. ठीक आहे, तर आता मित्रांनो आपण बघितलं की कशा प्रकारे मल्टीमीटरचा यूज कुठे केला जातो आणि का केला जातो. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो आपण बघूया की तर आता फ्रेंड्स आपण बघूया की मल्टीमीटरचा प्रत्यक्षदृष्ट्या यूज कशा प्रकारे केला जातो. म्हणजे आता जर तुम्ही बघितलं तर हा मल्टीमीटर आहे. हा मल्टीमीटरचा काय आहे? डिस्प्ले आहे. म्हणजे जर आपण एखादी रिडिंग घेतली, जर आपण एखाद्या गोष्टीची जर रिडिंग घेतली तर ती रिडिंग ह्या डिस्प्लेवर काय होती? शो केली जाते. जर तुम्ही एखाद्या पार्टची, एखाद्या सेमीकंडक्टरची जर तुम्ही व्हॅल्यू घेतली तर ती होल्ड करून ठेवण्यासाठी ह्या होल्ड ऑप्शनचा काय केला जातो? उपयोग केला जातो. तुम्ही जर बघितले तर आपण ह्या डायोडची आता व्हॅल्यू घेतलेली आहे बजर मोडवर आणि ती होल्ड करून ठेवण्यासाठी होल्डचं बटन दाबलं तर ती व्हॅल्यू काय राहिलेली आहे? होल्ड राहिलेली आहे. आता जर तुम्हाला ही व्हॅल्यू घालवायची असेल तर तुम्ही हे बटन दाबलं तर ती व्हॅल्यू जाणार. आणि त्यानंतर जर तुम्ही एखाद्या अंधाऱ्या खोलीमध्ये जर बसलेला असाल आणि जर तुम्हाला ह्या डिस्प्लेवरची प्रॉपर रिडिंग दिसत नसेल आणि ती जर प्रॉपर रिडिंग बघायची असेल तर तिथं तुम्हाला टॉर्चची सुविधा सुद्धा ह्या बटनावर अवेलेबल करून दिलेली आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुमचा मल्टीमीटर पूर्णपणे यूज होईल त्यावेळेस तुम्ही ऑन ह्या बटनावर काय करा? ऑन हे जे टोक आहे ते ऑफ बटनावर आणून ठेवा. त्याच्यामुळे तुमचा मल्टीमीटर काय होईल? ऑफ होईल. ठीक आहे, आता मित्रांनो मी तुम्हाला माझ्या थेरॉटिकल पार्टमध्ये सांगितलेलं आहे की असा सिम्बॉल तुम्हाला कुठे दिसला, सिम्बॉल तुम्हाला कुठे दिसला तर ह्याचा अर्थ असतो DC व्होल्ट. म्हणजे काय की 2 पासून ते 600 व्होल्ट पर्यंतच्या रेंजमधलं DC व्होल्ट आपण ह्या ऑप्शनवर सेट करून आपण काय करू शकतो? मेजर करू
शकतो. आता सपोज ही बॅटरी आहे 9 व्होल्टची बॅटरी आहे. 9 व्होल्टची बॅटरी आता म्हणजे कमी व्होल्ट झाला असेल या बॅटरीचं, तर ह्या बॅटरीचं 9 व्होल्ट आहे म्हणून आपण 20 वर ठेवला आणि 20 वर चेक केल्यानंतर जर तुम्ही जर बघितलं तर इथं निगेटिव्ह आहे. निगेटिव्ह म्हणजे इथं काळी प्रोब येणार आणि पॉझिटिव्ह म्हणजे इथं रेड प्रोब येणार. जर आपण जर बघितलं तर हे तुम्ही बघा आता मल्टीमीटरवर तुम्हाला किती दाखवते ते DC बॅटरी आहे. आता हे जे व्होल्टेज आहे 9 व्होल्ट त्याचं व्होल्टेज घेण्यासाठी आपण 20 वर मल्टीमीटर सेट केलेलं आहे आणि त्याचं व्होल्टेज घेतोय. तर आता ते कमी व्होल्टेज आहे त्याच्यामुळे ते व्होल्टेज किती दाखवत आहे 6 व्होल्ट. म्हणजे आपण 2 व्होल्ट पासून ते 600 व्होल्ट पर्यंत DC व्होल्टेज असेल तर आपण ते हिथून ते हिथपर्यंत ह्या 2 DC व्होल्ट पासून ते 600 DC व्होल्ट पर्यंत काय करू शकतो मेजर करू शकतो. ह्या ऑप्शनचा तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हे ऑफ करण्यासाठी वापरलं जातं. त्यानंतर मी तुम्हाला मित्रांनो हे पण सांगितलेलं की करंटचे 2 प्रकार असतात. एक DC करंट म्हणजे डायरेक्ट करंट आणि एक AC करंट म्हणजे अल्टरनेटिव्ह करंट. ठीक आहे. आता जर आपल्याला जर AC व्होल्ट जर मेजर करायचा असेल म्हणजे असा जर सिम्बॉल तुम्हाला जर कुठे जर दिसला तर त्या सिम्बॉलचा अर्थ होतो AC व्होल्ट. AC व्होल्ट म्हणजे काय की जे आपल्या घरामध्ये व्होल्टेज येतं त्याला आपण काय म्हणतो AC व्होल्टेज. आता आपल्या घरामध्ये येणारं व्होल्ट असतं ते 230 ते 240च्या आसपास आपल्या घरामध्ये AC व्होल्ट येतं. आता जर ते जर आपल्याला जर मेजर करायचं असेल तर आपण मल्टीमीटर 600 वर सेट करून आपण आता प्रॅक्टिकली AC व्होल्ट मेजर करूया. हा आपल्या घरातला एक इलेक्ट्रिकल बोर्ड आहे. आणि आता आपल्याला AC व्होल्ट काय करायचंय मेजर करायचंय. तर मी ह्या 2 प्रोब इथे लावतो. ठीक आहे. इथे 2 प्रोब लावल्यानंतर इथं 2 प्रोब करतो. जर तुम्ही जर बघत असाल तर आता म्हणजे आता 250 व्होल्टेज काय होतंय येतंय AC व्होल्ट. ठीक आहे. AC व्होल्ट येतंय. आता जर आत्ताचं व्होल्टेज आहे ते लगभग 250च्या आसपास आहे तर आपण ते 250च्या आसपास असल्यामुळे 200 वर ठेवून चेक करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल 600 वरच ठेवावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर 200 ते 600 पर्यंत AC व्होल्टेज आपण या 2 ऑप्शनवर ठेवून काय करू शकतो चेक करू शकतो. आता मला ह्याच्यामध्ये फ्रेंड्स तुम्हाला एक गोष्ट सांगायची, जर व्होल्टेज जर कमी असेल तर आपण जास्तच्या ऑप्शनवर ठेवून ते व्होल्टेज चेक करू शकतो. पण व्होल्टेज जर आपलं 200 असेल तर आपल्याला कंपल्सरी ते 600 वर ठेवूनच चेक करावं लागेल. जर व्होल्टेज जर आपलं 200 पेक्षा जर कमी असेल तर आपण 200 वर ठेवून चेक करू शकतो. पण जर व्होल्टेज आपलं जर 220 आहे आणि जर आपण जर 200 वर ठेवून जर चेक करणार असेल तर मल्टीमीटर प्रॉपर रिडिंग देणार नाही. आणि दुसरी अशी गोष्ट म्हणजे की मल्टीमीटर का खराब होतो म्हणजे तुम्हाला फ्रेंड्स ही एक प्रिकॉशन घ्यायची की जर तुम्ही जर AC व्होल्टेज जर चेक करत असाल तर AC व्होल्टेजचं जिथं ऑप्शन दिलेलं आहे तिथंच ते चेक करायचं. हे तुम्ही जर बघू शकता तर DC व्होल्टमध्ये पण 600 दिलेलं आहे आणि AC व्होल्टमध्ये पण 600 दिलेलं आहे. मग काय वेळेस काय होतं की आपल्याला बघायचं असतं AC व्होल्ट आणि आपण ठेवतो DC 600 व्होल्टवर आणि जर ठेवल्यामुळं काय होतं आपण व्होल्टेज घेतो आणि व्होल्टेज घेतल्यामुळं आपला मल्टीमीटर काय होतो खराब होतो, जळतो. तर आपल्याला DC व्होल्ट ही DC व्होल्टच्या ऑप्शनवर ठेवूनच घ्यायचं आहे आणि AC व्होल्ट हे AC व्होल्टच्या ऑप्शनवर ठेवूनच घ्यायचं आहे. आपल्याला जर तुम्ही जर बघितलं तर 200 म्यू ते 10 अँपिअर पर्यंत आपण DC अँपिअर ह्या ऑप्शनमध्ये 200 म्यू ते 10 अँपिअर पर्यंत DC अँपिअर आपण ह्या ऑप्शनवर सेट करून चेक करू शकतो. पण मी थेरॉटिकल पार्टमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की फ्रेंड जर आपल्याला जर अँपिअर जर चेक करायचं असेल तर ही रेडवाली प्रोब काढून इथं आपल्याला काय करावे लागते माउंट करावी लागते. आता जर तुम्ही जर बघितलं असेल तर इथं 10 अँपिअर DC म्हणजे जर DCचं अँपिअर घ्यायचं असेल तर आपल्याला VO मधून आपले पॉईंट उचलून 10A DC मध्ये आपल्याला पॉईंट काय करायला लागेल द्यावं लागेल. आता जर मित्रांनो जर तुम्ही जर बघितलं तर ही एक DC मशीन आहे म्हणजे DC मशीन आहे म्हणजे DC मशीन आहे. तुम्ही जर बघितलं तर ह्या DC मशीनचा आता व्होल्ट आहे 6 आणि अँपिअर आहे 37 म्हणजे अँपिअर काय 0.37 अँपिअर आहे. तर आता आपल्याला अँपिअर घ्यायचं आहे तर आता आपण अँपिअर घेऊया. .37 अँपिअर आहे आणि इथं मल्टीमीटर मध्ये आपल्याला किती दाखवत आहे 0.31 अँपिअर दाखवत आहे. ठीक आहे.
तर अशा प्रकारे आपण 200 म्यू ते 10 एम्पियर पर्यंत एम्पियर ह्या मल्टीमीटरच्या रेंजवर ठेवून घेऊ शकतो. त्यानंतर जर फ्रेंड आपण आलो तर इथे एक ऑप्शन दिलेला आहे की ट्रान्झिस्टरमध्ये 2 प्रकार यायचे आधी, म्हणजे आता पण येतच आहेत एनपीएन आणि पीएनपी. तर एनपीएन आणि पीएनपी ट्रान्झिस्टर चेक करण्यासाठी ह्या ऑप्शनचा उपयोग केला जातो. त्यानंतर जास्त करून सर्वात मल्टीमीटर मधला सर्वात महत्त्वाचा जर कुठला जर पॉईंट असेल तर तो आहे बजर मोड. बजर मोड, बीप मोड. आता बजर मोड आणि बीप मोड योग्य आहे हे कसं ओळखावं, तर रेड आणि ब्लॅक प्रो आपापसात मध्ये शॉर्ट केल्यावर बीप साऊंडचा आवाज जर येत असेल तर हा आपला बीप मोड आणि बजर मोड काय आहे ओके. जास्त करून जे सेमी कंडक्टर आहेत ते जास्त करून हे बजर मोडवरच चेक केले जातात. सेमी कंडक्टर म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलेलं आहे फ्रेंड की मॉसफेट असेल, डायोड असेल, कॅपॅसिटर असेल, ट्रान्झिस्टर असेल, आयसी असेल, ह्यांना काय म्हणतात सेमी कंडक्टर म्हणतात. तर हे जास्त करून कुठल्या ह्याच्यावर चेक केले जातात, तर बजर मोडवर चेक केले जातात. ठीक आहे. तर आता हा जो डायोड आहे तो काय डायोड आहे, ओके डायोड आहे. आता हा जर मॉसफेट जर आपल्याला जर चेक करायचा असेल तर हा मॉसफेट सुद्धा ओके आहे. आता हे जे 12 सेमी कंडक्टर आहेत हे कशा प्रकारे चेक करावा हे मी पुढच्या व्हिडिओ हे जे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे ते तुम्ही पुढची व्हिडिओ अपलोड केल्यावर बघून घ्या. त्यानंतर पुढची रेंज ती मित्रांनो ती रेजिस्टरची. मी तुम्हाला थेरॉटिकल पार्टमध्ये सांगितलं की असं जर सिग्नेचर जर तुम्हाला जर कुठे जर दिसलं तर ह्याचा अर्थ ते काय आहे, ओहम आहे. हे ओहमचा सिम्बॉल आहे आणि रेजिस्टरचं युनिट आहे ओहम. तर 200 ओहम पासून ते 200 मेगा ओहम पर्यंतचे रजिस्टर आपल्याला काय करता येतात, ह्या ऑप्शनमध्ये चेक करता येतात. आता जो मी जो रजिस्टर घेतलेला आहे हा रजिस्टर आहे 1 किलो ओहमचा आहे. आता 1 किलो ओहमचा आहे म्हणून मी ह्याला ठेवतो 2 किलो ओहमवर आणि 2 किलो ओहमवर ठेवून काय करतो, ह्याला मी चेक करतो. ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता की ते रिडिंग दाखवत आहे. ठीक आहे. 1000 किलो ओहम ते प्रॉपर काय करते, रिडिंग दाखवत आहे. याचा अर्थ हा रजिस्टर काय आहे, ओके आहे. आणि आता आपला सर्व मल्टीमीटर काय केलेला आहे फ्रेंड्स की वापरून झालेला आहे. मग वापरून झाल्यावर मल्टीमीटर काय करायचा, ऑफ करायचा. तर फ्रेंड्स ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की जर तुम्हाला जर एखादी जर व्हॅल्यू घ्यायची असेल तर तुम्ही ती मोठ्या ऑप्शनवर सेट करून व्हॅल्यू घेऊ शकता, पण कमी ऑप्शनवर सेट करून व्हॅल्यू. हा फ्रेंड, तर आतापर्यंत आपण हे बघितलं की मार्केटमधून मल्टीमीटर आणल्यावर त्याच्याबरोबर आपल्याला 2 रेड आणि ब्लॅक प्रोब मिळतात. मल्टीमीटरचा उपयोग कशा प्रकारे केला जातो, इलेक्ट्रिकल सर्किट म्हणजे काय आणि मल्टीमीटरचा उपयोग करून इलेक्ट्रिक सर्किटवरचे प्रॉब्लेम कशा प्रकारे ट्रबलशूट केले जातात, मल्टीमीटरचे वर जे फंक्शन दिलेले असतात त्या फंक्शनचा यूज कशा प्रकारे केला जातो हे आतापर्यंत आपण बघितलं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉन घंटीला प्रेस करायला विसरू नका. थँक्यू, धन्यवाद.